एक वाट्या काय करते अरे देवासारखं इलय मरे एकदम. हडे हडे तुका काहीतरी सांगायचा. अरे गणे काय सांगतोय तुका मेल्या, मी इतकं खुश आहे मैदा. ती आहे खुश होतले मेले, ती बातमी आहे का इतकी मेल्या भारी बातमी आहे. काय सांगतो कसले? अरे मेल्या काय सांगतले तुका, माझं लगीन ठरला कळलं मरे. अरे नाच बरे, तुका मित्र तर बरा बघवत नाही काय रे. नाच बरे नाच बरे. खुश तर झालंय तुझं लगीन ठरला तर ऐका, पण ते हैसर बसून चॅटिंग कोणा मला करू होतं. अरे लगीन ठरला त्याच पोराबरोबर चॅटिंग करू होतं बसा. अच्छा इंस्टाग्राम वरती. अरे नाही रे सोन्या, अरे तो कोकण वधूवर ऍप इलो हा ना, त्याच्यावरती रजिस्ट्रेशन केलंय 2 महिन्यापूर्वी. हा मगेन का आला हे हडे बघ हे मगेन कर चॅटिंग. अरे तर का त्याच ऍप वरती गावला पोरग्या, आता लगीन ठरला त्याच्याच बरोबर चॅटिंग करतो. काय सांगते चॅटिंग सुद्धा करू गावता? अरे हो, पहिल्यांदा माका भय दिसवतो. आता कोकण वधूवर ऍप वाल्याने ना चॅटिंगचं ऑप्शन दिले नाही, त्याच्यामुळे आता पोराबरोबर बिंदास बोलाक गावता. हो सांगतो होय. नाही ऑप्शन बघूया. मेले या सुद्धा स्वतः रजिस्ट्रेशन कर आणि लगीन करून टाक. चल दडे. आणि हो, तुम्ही सुद्धा लग्नासाठी इच्छुक असाल तर काळजी करू नका, कारण याच कंपनीचे कोकण वधूवर ऍप सोबतच इतर समाजाचे देखील मॅट्रिमोनी ऍप आहे. त्यावर जाऊन तुम्ही मनपसंत स्थळे पाहू शकताय. धन्यवाद.